नमस्कार. आयच्या खास कार्यावळीन तुमकां सगळ्यांक येवकार. आमी पळयतात की दशावतार हो पिक्चर हांगासर लागिल्लो आसा. आमी सद्या आसा पणजे हांगासर आनी पणजे हांगासरल्या आयनॉक्सान ह्या पिक्चराचें आयज स्पेशल स्क्रिनींग आहलें. तेंचे कास्ट आनी क्रू मेंबर्स हांगासर आयिल्ले. तेंच्या कडल्यान आमी जाणा जावन घेतलें की तेंची ह्या फिल्मा विशयाचो अनुभव आनी लोकांच्यो ज्यो प्रतिक्रिया तेंच्या फिल्मा विशयी येयल्या त्या बद्दल तेंकां कितें दिसता. गेली कित्येक वर्ष आम्ही बघतो की फिल्म येत राहतात. काही चित्रपट असे असतात जे मनामध्ये घर करतात. असाच एक चित्रपट जो मागच्या आठवड्यात प्रदर्शित झाला तो म्हणजे दशावतार. त्यांचे डायरेक्टर माझ्याबरोबर आहेत. सुबोध सर, तुमचं स्वागत आहे आमच्या गोव्याला आणि कार्य ह्या तुमच्या स्पेशल स्क्रीनिंगचं झाल्याच. सो कसा होता अनुभव? अनेककडे आम्ही बघितले की गोव्यात हाऊसफुल शो झालेला आहे. 6 कोटीचा पल्ला गाठलेला आहे. यावर्षीचा सगळ्यात हायेस्ट ग्रॉसिंग हा फिल्म आहे. कसं वाटतं आहे सर? नाही, खूप चांगलं वाटतं आहे मला. एकतर गोव्यात येऊन मला खूप आनंद झाला आहे. महाराष्ट्र आणि गोवा ही खरं तर सख्खी भावंड आहेत आणि अशा वेळेला जेव्हा आम्ही महाराष्ट्रात एवढ्या मोठ्या प्रमाणावर चित्रपट दिसतोय सगळीकडे त्यावेळेला इच्छा हीच असते की आपल्या गोव्यात पण दिसावा. आणि दशावतार ही लोककला आहे जी अशी आहे जी महाराष्ट्रात आणि गोव्यात दोन्हीकडे तितक्याच प्रेमाने पाहिली जाते. तर त्याच्यामुळे गोव्यात चित्रपट सुरू होणं, त्यात मुख्यमंत्री सावंत साहेबांनी त्याला आमंत्रण देणं, एवढा प्रचंड प्रतिसाद मिळणं आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. अनेक ठिकाणी आपण पाहिले की आधी शोज कमी होते पण त्यानंतर प्रेक्षकांच्या मागणीवरून ते शोज वाढवले गेले. काय सांगता की म्हणजे लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे? अनेक ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की लोकांनी बाहेर येऊन अक्षरशः म्हणजे आपण एक्सप्रेस केलेलं आहे की चित्रपट नक्कीच लोकांनी पाहावा. कसं वाटतंय तुम्हाला? ह्या साध्या लोकांनी सुद्धा बघितलेलं आहे, क्रिटिक्सने अप्रूव्ह केलेलं आहे, सगळ्यांनी अप्रूव्ह केलं. कसं वाटतं? मला असं वाटतं की कुठल्याही फिल्म मेकरची हीच इच्छा असते की तो जी गोष्ट प्राणपणाने सांगू इच्छितोय त्याला प्रेक्षकांच्या हृदयात स्थान मिळावं. आणि हृदयात स्थान मिळालेलं मला तर दिसतंय. लोक ज्या आत्मीयतेने चित्रपटाबद्दल बोलत आहेत, ज्या आत्मीयतेने सिनेमागृहात येत आहेत, थिएटरमध्ये येऊन पुन्हा पुन्हा पिक्चर बघतायत, असे अनेक जण आहेत जे 2दा 3दा 6दा सिनेमे पाहिले. आणि हे महाराष्ट्रात दिसत होतं, आता गोव्यात पण दिसायला लागले की गोव्यात पण लोकांना चित्रपट हवा आहे. त्यामुळे चित्रपटगृहांची संख्या वाढते, शोची संख्या वाढते, तरीही हाऊसफुल आहेत. आणि मला तर असं वाटतं की प्रत्येक गोव्यातल्या माणसाने हा चित्रपट पाहायला पाहिजे आणि त्याला याच्यातनं आनंद मिळेल, कदाचित काहीतरी बोध मिळेल आणि आपली संस्कृती, आपली परंपरा, आपली माती याच्याबद्दलचं प्रेम त्याचं जागृत होईल. बरोबर सर. तुमचा मेन कॉन्सेप्ट होता दशावतार आणि राखणदार. त्या व्यतिरिक्त पण अनेक प्लॉट्स आहेत, सब प्लॉट्स आहेत, पण त्यामध्ये तुम्ही कुठेच गुंतलात नाही किंवा कुठे ती स्टोरी कन्फ्युजिंग केली नाही. मेन तुमचा मुद्दा होता तो तुम्ही यशस्वीरित्या लोकांपर्यंत पोचवा. याच्यासाठी तुमचं अभिनंदन. आणि अशाच प्रकारचे तुम्ही चित्रपट पुढे करावे आणि लोकांना ते आवडावे, लोकांनी ते मानून घ्यावे एवढंच मागतो आणि इकडे थांबतो सर. थँक्यू. दशावतार मूवीच्या स्क्रीनिंगसाठी आम्ही आयनॉक्समध्ये आलो होतो. तिथे आम्हाला एक ॲक्टर मिळाली जी अनेक वर्ष मराठी चित्रपटांमध्ये आम्हाला झळकलेली पाहायला मिळते. मॅडम, तुमचं स्वागत आहे आमच्या गोव्याला. आणि कसं वाटतंय गोव्याला येऊन? गोव्याला आम्ही वर्षातून एकदा येतेच, त्याशिवाय माझं वर्ष पूर्ण होत नाही. पण युजली आम्ही येतो फॅमिलीबरोबर, त्याचं खूप गडबड काम करून शांत व्हायला येतो आणि मग परत नवीन ऊर्जा घेऊन काम करायला जातो. पण आज मी काम घेऊन गोव्यात आले, त्याचं फार भारी वाटतंय की लोकांना पण इथे महाराष्ट्र तर आवडतोच आहे दशावतार, पण गोव्यातल्या लोकांबरोबर आज बघून त्यांनाही खूप आवडला आहे. ह्याचं खूप छान वाटलं. अनेक ठिकाणी आपण पाहिले की चित्रपट हाऊसफुल होतात आणि शोज जास्त होण्याची मागणी होते. कसं वाटतं मराठी चित्रपटाला जेव्हा अशा प्रकारचा रिस्पॉन्स मिळतो? कसं वाटतं? मला असं वाटतं हा खूप वर्षांनी मराठीत असा एक चित्रपट आला आहे जो मराठी सिनेसृष्टीचं रूप थोडं बदलू शकतो. एक जो पुश लागतो की आता परत सोनेरी दिवस परत येतील ही जी आशा होती ती कदाचित दशावतारमुळे परत येऊ शकते. पुढच्या फिल्म्ससाठी मार्ग मोकळा होऊ शकतो. सो आणि आपण या प्रोजेक्टचा भाग होतो त्याचा खूप अभिमान वाटतो. तुमचा रोल हा मूवीमध्ये एक कॉन्स्टेबलचा आहे. सो तो रोल तुम्हाला कसा मिळाला? का करावा असं वाटलं?
लेखक दिग्दर्शक सुबोध जो आहे आणि जे प्रोड्युसर्स आहेत सुजय हांडे आणि ओंकार काटे, आम्ही चौघंही कॉलेजपासून एकत्र एका ग्रुपमध्ये होतो. आम्ही एकत्र सगळं नाटक, ॲक्टिंग, डिरेक्शन जे काय ते एकत्र शिकलो. सो त्याच्या पहिल्या सिनेमासाठी जेव्हा त्यांनी मला फोन केला की असं असं मला तुला आवडेल का, मला तू दिसतेस, तर की नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. मित्रांची फिल्म आहे, पहिली फिल्म आहे, एवढं मोठं पाऊल ते उचलत आहेत. सो लगेचच मी हो म्हटलं आणि रोलही खूप छान होता. छोटा होता पण इम्पॅक्ट करणारा रोल होता. सो अशा प्रकारे मी ह्याचा भाग झाले. थँक्यू मॅडम. तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुमचं खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. थँक्यू. कालच झालं गोव्याला आणि गोव्याचं एकंदरीत सृष्टी सौंदर्य बघताना आणि वातावरण बघताना आम्हाला खूप बरं वाटतं की शहरातल्या धकाधकीच्या जीवनामध्ये कंटाळून काही लोक बरेच राज्यामध्ये किंवा गावामध्ये जातात. तसंच गोव्यामधलं वातावरण, तिथलं सृष्टी सौंदर्य बघून थोडंसं खूप बरं वाटतं. एक आनंद वाटतो. थोडंसं एक अंतर्मुख व्हायला होतं. स्वतःचा विचार करावा असा वाटतो. म्हणजे शहरातलं धकाधकीचं जीवन जे असतं ना ते कंटाळवाणं असतं. म्हणजे एक मॅकॅनिकल झालेलं असतं किंवा एक सवयीचं झालेलं असतं नेहमीचं, आणि त्याच्यामध्ये बरेच स्ट्रेस लेवल पण असते. तर तो निसर्गाच्या सान्निध्यात गेल्यानंतर ती स्ट्रेस लेवल कमी होते. खूप आनंद वाटतो. दशावतार हा या चित्रपटाला महाराष्ट्रातून प्रेम मिळत नाही तर गोव्यात देखील अनेक ठिकाणी आपण बघितले की हाऊसफुल झालेला आहे, शोज वाढवलेला आहे. ह्याविषयी तुम्ही काय सांगू? नाही, हा ॲक्च्युली दशावतार हा चित्रपट, दशावतार हा कला प्रकार आहे आपला, लोककलेचा एक प्रकार आहे. त्यामध्ये त्याच्यावर आधारित पिक्चर आहे आणि त्याचा आधार घेऊन त्यातले काही अवतार घेऊन काही प्रेक्षकांनी म्हणजे प्रेक्षकांना मांडण्याचा प्रयत्न केला आहे लेखक दिग्दर्शकाने. प्रेक्षकांसाठी ही पर्वणी आहे की दशावताराचं कला प्रकार पण बघायला मिळतो, त्यातल्या त्याच्यामधलं नाट्यही बघायला मिळतं. म्हणजे दशावतार हा कला प्रकार म्हणजे महाभारतावर किंवा रामायणावर आधारित असल्या कारणामुळे लोकांना तो जिव्हाळ्याचा विषय आणि कोकण आणि गोव्यामध्ये तो नेहमी प्रचलित आहे, बघितला जातो. आणि त्याच्यावर आधारित असलेला पिक्चर असल्यामुळे गोव्यातले लोक मोठ्या संख्येने हजर झालेत. आज खूप छान रिस्पॉन्स होता गोव्यातल्या प्रेक्षकांचा आणि त्याबद्दल मी सर्व गोव्यातल्या प्रेक्षकांचा खूप खूप आभारी आहे की असंच मराठी चित्रपटाच्या आणि अशा प्रकारच्या चित्रपटाच्या पाठीशी उभं राहावं तर हा मराठी चित्रपट टिकेल. आणि प्रत्येक मराठी माणसाने थिएटरमध्ये जाऊन बघण्याचा हा पिक्चर आहे. म्हणजे तसे सगळेच पिक्चर, मराठी पिक्चर हा हे सगळे पिक्चर हे थिएटरमध्ये जाऊन बघण्याचे पिक्चर असतात. मी OTTवर कधी येईल आणि कधी टी व्हीवर बघायला मिळेल याची वाट बघू नये. कारण जी मजा त्याला थिएटरमध्ये मोठ्या पडद्यावर आहे तशी ती कुठेच नाही मिळणार. तर कृपया मला त्यांना हे आवाहन करतो की मराठी सगळे चित्रपट हे थिएटरमध्ये जाऊन. शेवटचा प्रश्न, तुमची ही भूमिका आहे पोलीस कॉन्स्टेबलची, सो ही भूमिका तुम्हाला कशी मिळाली आणि का करावीशी वाटली? का करावीशी वाटते कारण हा जेव्हा आमच्या लेखक दिग्दर्शकाने ही सगळी चित्रपटाची संकल्पना आम्हाला सांगितली, त्याचं स्क्रीन प्ले सांगितला, कथा सांगितली त्याची, तर त्यामध्ये ते ऐकताना खूप इंटरेस्टिंग वाटलं की ते ऐकताना असं वाटलं की हा खूप भव्य दिव्य चित्रपट बनणार आहे आणि आपण त्याच्यातलाच एक भाग आहोत. ही मला अभिमानाची गोष्ट आहे कारण अशा प्रकारचा चित्रपट करणं हे आपलं भाग्य आहे. आपल्या भाग्यात असल्या कारणामुळे हा चित्रपट मिळतो आणि मी त्याबद्दल ओशन फिल्म्स आणि लेखक दिग्दर्शक सुबोध खानविलकरांचा खूप आभार मानतो. आणि त्यामधली भूमिका जी आहे ती खूप माझ्या स्वभावाची आहे, म्हणजे जवळची आहे की जी करायला मला मजा येईल. कारण आतापर्यंत केलेल्या भूमिकांपेक्षा ही खूप वेगळी भूमिका आहे आणि तो हसत म्हणजे त्याच्याकडून काही विनोद घडत हा चित्रपट पुढे सरकतो आणि थोडीशी त्याला एक खलनायकी झालं असल्या कारणामुळे तो मला खूप इंटरेस्टिंग वाटला म्हणून मी हा रोल. थँक्यू सर, थँक्यू. तुम्ही आला गोव्याला, तुमचं खूप खूप अभिनंदन आहे की असे चित्रपट तुम्ही आम्हाला देत राहू आणि ह्यापुढे प्रेक्षकांना ते आवडत राहू. त्यासाठी धन्यवाद. दशावतारच्या फिल्म स्क्रीनिंगसाठी आम्ही इकडे आलो होतो आणि ह्या ठिकाणी आम्हाला मेन ॲक्टर जे सिद्धार्थ मेनन आहेत ते आम्हाला भेटले. सर, तुमचं स्वागत आहे गोव्याला. कसं वाटतं गोव्याला येऊन? मला कायमच मी घरी आलो आहे असंच वाटतं. माझं खूप जुनं नातं आहे गोव्याशी. आधी मी इथे फिरायला यायचो
गोवाचा आस्वाद घ्यायला यायचो. नंतर करिअर सुरू झाल्यावर कला अकादमीला यायचो परफॉर्म करायला, सेरेंडिपिटी फेस्टिवल, मग इफीला यायचो सिनेमा सुरू झाल्यानंतर. आणि गोवनकरांनी आणि कोकणाच्या लोकांनी खूप प्रेम कायमच मला खूपच चांगलं प्रेम दिलं आहे. म्हणजे मी गोव्यात पण आता हॉलिडे करायला आलो कुठेतरी शॅकमध्ये वगैरे बसलो तर लोक येऊन म्हणतात की आम्हाला तुमचं काम आवडतं. तर गोव्यांनी कायमच मला पॉझिटिव्ह एनर्जी दिली. सर तुमच्या पिक्चरकडे आल्या दिलीप प्रभावळकर सर यांच्याबरोबर तुम्ही जास्त स्क्रीन शेअर केलेली आहे. अख्खं नातं ते आम्ही बांधलं आहे त्या स्क्रीन. बरोबर. बाबुली मिस्त्री ही त्यांची भूमिका आणि त्यांच्या मुलाची भूमिका तुम्ही केलेली आहे. सो कसं वाटतंय त्यांच्याबरोबर स्क्रीन? मला मी एवढंच म्हणेन की माझं इतकं मोठं भाग्य आहे. म्हणजे आता काय बोलावं, असं आपण प्लॅन नाही ना करू शकत की आपल्याला अशा लोकांबरोबर काम करायचं आहे. पण ते कसं आणि कुठे होईल, कुठल्या कॅपॅसिटीमध्ये होईल आपण कधीच प्लॅन नाही करू शकत. म्हणजे मे बी माझ्या डोक्यात येऊन गेलं असेल की कुठेतरी सिनेमात एखादा सीन मला त्यांच्याबरोबर मिळाला तर मी धन्य होईल. पण जे आता मला मिळाले म्हणजे ते आणि फिल्म इज फॉर एव्हर, ते कायमच राहणार आहे. आणि दिलीप काका न्यूकमर सारखे काम करतात. आणि ते जे काय आहेत, त्यांनी जे काय काम केलंय ते घरी ठेवून ते सेटवर येतात. काही नाही, काहीच नाही. म्हणजे आणि ते लेजेंडरी आहे तो. म्हणजे मला वाटतंय भारतात वन ऑफ द ग्रेटेस्ट ऍक्टर्स आहेत हे. म्हणजे आपण हे आहेच, ही फॅक्ट आहे. बरोबर. तर ह्या बेस्ट ऍक्टर आणि संपूर्ण परिपूर्ण ऍक्टर बरोबर स्क्रीन शेअर आणि लोकांच्या प्रतिक्रिया. आणि दिलीप काका पण मला बोलले सिनेमा बघितल्यानंतर की खूप चांगलं काम केलंय. ही माझ्यासाठी माझा अवॉर्ड मिळालाय मला, आता अजून काय नको मला. शेवटचे 2 प्रश्न. की पहिला प्रश्न तुम्हाला, ही भूमिका जेव्हा आली तेव्हा कसा काय विचार केला होता, का निवडायचा विचार? नाही, मी काहीच नाही हो, त्या सिनेमाने मला निवडलं हे खरं मी सांगतो. बरोबर. कारण सुबोधला मी खूप अनेक वर्ष मी ओळखतोय आणि मला वाटलं होतं कधीतरी कॉलेजमध्ये असताना की यांनी कधीतरी डिरेक्ट केली फिल्म तर मला त्यात काम करायला आवडेल. पण त्यांनी मला आधी वाटलं की तो काहीतरी माझ्यासाठी अर्बन घेऊन येणार आहे. कारण माझा इमेज पण तसा आहे. मी गावाकडची फिल्म्स केल्यात मराठीत, नाही असं नाही, पण तरी पण जे त्यांनी मला माझ्या समोर ठेवलं आता शावतार आणि सगळं, मी उडून गेलो होतो खरंच. आणि मी थांबलो होतो या माउंटिंगसाठी मराठीत एस्पेशली. बरोबर. तर ते जुळून आलं सगळं. सर शेवटचा प्रश्न की अनेक ठिकाणी आपण पाहिलं, महाराष्ट्रात पण पाहिलं की हा सिनेमा हाऊसफुल होत आहे, प्रेक्षकांना आवडतोय. गोव्यात देखील अनेक ठिकाणी हा हाऊसफुल झालाय, शोज वाढवले. सो ते लोकांच्या प्रतिक्रिया चांगल्या येत आहेत. सो त्याबद्दल तुम्ही काय? नाही, त्याबद्दल मी फक्त थँक्यूच म्हणू शकतो. कारण आम्ही प्रामाणिकपणे काम करतो, मी कायमच करत आलोय. बरोबर. पण सिनेमा हा इतका ग्लोरियस मीडियम आहे ना, आणि ते इतकं मोठं प्रोसेस आहे, ते कुठे त्या प्रोसेसमध्ये काहीतरी गंडू शकेल आपण कधीच सांगू शकत. मी फक्त थँक्यूच म्हणू शकतो, अजून मी काहीच म्हणू शकत नाही. कारण मी म्हणल्याप्रमाणे प्रामाणिक प्रयत्न आम्ही केला, तुम्ही ते आवडून घेतलं आणि तुम्ही प्रतिक्रिया दिली, आणि त्यासाठी मी थँक्यू सो मच. आणि आता जरा भीती पण वाटू लागली आहे ऑनेस्टली, कारण आता आता ह्याच्या पुढे काय पण लोकांच्या अपेक्षा वाढल्यात. पण ठीक आहे, हा माझा एमच होता की लोकांच्या अपेक्षा असायला पाहिजेत. मग आपल्याला चॅलेंज उचलून आपण नवीन एक्सपेरिमेंट्स करत राहू. फक्त गावाकडच्याच नाही, पण अर्बन सिनेमे सुद्धा, आणि एक रिजनल फिल्मला, मराठी इंडस्ट्रीला ग्लोबल लेवलला पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करू. पण आपण आपल्या असण्याला प्रामाणिक राहू. आणि आपलं जे असणं आहे ते मल्टीफोल्ड आहे असं मला वाटतं. तर त्याचं एक्सप्लोरेशन केलं आणि आपण सिनेमा हे माध्यम सिनेमा म्हणून ट्रीट केला तर काही त्यात फ्लॉप्स होतील, काही हिट्स होतील, काही 10 वर्षांनंतर कल्ट फिल्म्स होतील, वी डोंट नो. बरोबर. पण हे आपलं काम आहे. तर प्रेक्षकांना थँक्यू, आणि एक प्रॉमिस की मी कायम प्रामाणिकपणे काम करायचा मी प्रयत्न केला. मॅडम तुमचं स्वागत आहे. आज स्पेशल स्क्रीनिंग होता पणजीच्या इकडे आयनॉक्समध्ये. कसं वाटतंय? 6 कोटींचा पल्ला गाठलेला आहे, कसं वाटतंय? खूपच भारी वाटतं आहे. आणि माझं कधी येणं झालं नाही या थिएटरला. इथे इफी घडतं, तर ज्या थिएटरमध्ये इतके
महत्त्वाचे आणि मोठे सिनेमे दाखवले गेले त्या थिएटरमध्ये दशावतारचं स्पेशल स्क्रीनिंग व्हावं ही आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे सिनेमा म्हणून आणि दशावतारची टीम्स म्हणून. आणि त्याचबरोबर गोव्याचे मुख्यमंत्री हा शो पाहायला आले होते. ही खूप खास बाब होती या सगळ्या स्क्रीनिंगबद्दलची. त्यांनी दशावतार या सिनेमाची इतकी दखल घेतली याबद्दल मराठी सिनेमा कडून आणि दशावतारच्या टीमकडूनच खूप भाग्याची गोष्ट आहे असं वाटतं. म्हणजे महाराष्ट्रात मराठी सिनेमांना बघितलं जातं किंवा आवर्जून त्यांच्याबद्दल बोललं जातं, पण गोव्यामध्ये देखील मराठी सिनेमांना भरपूर नावाजलं गेलं आहे. प्रेक्षक पसंती मिळालेली आहे. मराठी नाटकं असो, मराठी सिनेमे असो. तर आमच्या दिग्दर्शकाने म्हटल्याप्रमाणे की गोव्याने नेहमीच मराठी कलाकृतींना राजाश्रय आणि लोकाश्रय दिलेला आहे. तर दशावतार देखील याला काही अपवाद नाही. तर त्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद गोव्याचे आणि गोवाकरांचे. असंच प्रेम करत राहा. आम्हाला असं कळलं की गोव्यामधले शोजही वाढले, कारण इथे काही ठिकाणी हाऊसफुल चाललं आहे. ही खूपच आश्चर्यजनक आणि सुखकारक बाब आहे. तर असंच होत राहू दे रे महाराजा. मॅम, शेवटचा एक प्रश्न की तुम्हाला आम्ही हास्य जत्रेमध्ये एका वेगळ्या भूमिकेत बघितलं आहे. तिकडे तुमची भूमिका वेगळी होती आणि दिलीप प्रभावळकर सारख्या मोठ्या कलाकारावर तुम्ही काम केलं. कसं वाटतंय? सगळ्यात आधी आमच्या दिग्दर्शकांचे आणि निर्मात्यांचे आभार की त्यांनी वंदना या पात्रासाठी माझा विचार केला. आणि दिलीप काकांसोबत काम करताना म्हणजे ते विद्यापीठ आहे आणि त्यांच्यासोबत सीन करणं म्हणजे अभ्यास तर असतोच, पण तितकीच मजाही येते. कारण एक असा कलाकार जो इतका रिॲक्टिव्ह आहे किंवा इतक्या बारीक बारीक हालचालींनी एक्सप्रेस होतो, अशा कलाकारासोबत काहीतरी स्पेस शेअर करणं, एनर्जी शेअर करणं ही खूप एनरिचिंग एक्सपिरियन्सची बाब आहे. आणि त्यामुळे हा अनुभव आयुष्यभर माझ्या गाठीशी राहील. आणि आय एम ग्रेटफुल की मी एका फ्रेममध्ये दिसली आहे दिलीप प्रभावळकरांसोबत. आणि फक्त तेच नाही, महेश मांजरेकर आहेत, रवी काळे आहेत आणि खूप असे नामवंत कलाकार सगळेच. म्हणजे विजय केंकरे, ते माझे दिग्दर्शक. भरत जाधवांसोबत माझा काही सीन नाही पण ते आहेतच. पण इवन विजय केंकरे माझे दिग्दर्शक आहेत. त्यांनी माझं नाटक बसवलं, मी त्यांच्या नाटकात काम केलं. तर त्यांच्याबरोबर अभिनय करायला मिळणं ही पण एक खूप छान आणि सुखावह बाब आहे. तर आय एम जस्ट ग्रेटफुल फॉर दशावतार. थँक्यू मॅम, थँक्यू.